नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनेलमध्ये स्वागत आहे। खवयांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे बिर्याणी। तर खूप सारे रिक्वेस्ट होत्या, तर त्यासाठी आज मी चिकन टिक्का बिर्याणी घेऊन आले। तर ती कशी बनवायची ते आपण आता पाहूया। तर चिकन टिक्का बिर्याणीसाठी लागणारे साहित्य आपण आता पाहूया। 1 किलो चिकन घेतलेलं आहे मी धुवून साफ करून। चवीनुसार मीठ लागेल, 1 ते 2 चमचे आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा जिरेपूड, 1 ते 2 चमचे शाही बिर्याणी मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धनिया पूड। मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल 2 तेजपत्ता घेतलेले आहेत, काही काळी मिरीचे दाणे घेतले 10 ते 15, 4 ते 5 लवंग घेतले, 2 मोठ्या वेलची, 4 ते 5 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, 2 चक्री फूल घेतले, दालचिनीचा 1 ते 1.5 इंच तुकडा घेतलेला आहे, 1 चमचे शाही जिरे, तेल लागेल। 1 किलो चिकन आहे, तर आपण त्याच मापाने आपण 1 किलो तांदूळ घेतलेला आहे बासमती। हिरवा कलर लागेल आपल्याला, लाल कलर, दूध लागेल आपल्याला केसर घालून, चिकन टिक्का बनवण्यासाठी कलर लागेल लाल कलर, तूप घेतले अर्धी वाटी टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे, 3 कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, 2 मिरच्या, 1 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर आणि 1 वाटी दही घेतलेलं आहे। बिर्याणीसाठी आपल्याला तळलेला कांदा लागेल, त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मी हा जो कापलेला बारीक कांदा आहे तो तळून घेणार आहे। इथे मी चिकन साफ करून हळद आणि मीठ टाकून साफ करून घेतले एका भांड्यामध्ये काढून। तर आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून मसाले ऍड करूया। हे ह्याच्यामध्ये टाकून घेते, आलं लसूण पेस्ट टाकते, मिरची स्लिट करून घेतलेली आहे, थोडासा पुदिना टाकते, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घेते, ह्यातले काही खडे मसाले मी आता वापरणार आहे आणि काही भातासाठी वापरणार आहे। 4 ते 5 काळी मिरी घालते, 1 चक्री फूल, 2 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 2-3 लवंग, थोडेसे शाही जिरे घालते, थोडासा रेड कलर घालून घेते मी, हा ऑप्शनल आहे, 2 पळी तेल टाकून घेते, 1 वाटी दही घालते आणि हे सगळं आता हाताने एकत्र मिक्स करून घेऊया। आता हे मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे मिश्रण। 1 ते 1.5 तास आपण ह्याच्यामध्ये हे मॅरिनेट करायला ठेवूया साईडला। 1 ते 1.5 तास झालेला आहे आपलं चिकन मॅरिनेट झालंय। तर आता काय करायचं, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यात मी 1-2 चमचा मी तेल टाकून घेते। तेल तापलेलं आहे आपलं, तर आता काय करायचं, हे जे चिकनचे पीसेस आहेत फक्त ते आपण कढईमध्ये टाकून घेऊया। चिकनचे पीसेस मी सगळे ह्याच्यामध्ये टाकून घेतलेत आणि आता हे शिजवून घ्यायचे आहेत आणि हे जे दह्याचं राहिलेलं आहे आपलं ते आपण भाताचा मसाला तयार करणार ना त्याच्यासाठी वापरायचं आहे। तर ह्याला एक 10 ते 15 मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया। चिकन आपण शिजायला ठेवलंय,
तोपर्यंत आपण पांढरा भात आपण शिजवून घेऊया. तर दुसऱ्या साईडला मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलंय आपलं. तर हे जे खडे मसाले आहेत ते टाकून घेऊया. एक चमचा तूप टाकूया. आणि हा स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटं मी भिजत ठेवलेला तांदूळ आहे तो आता त्याच्यामध्ये घालते. एकदा ढवळून घेते आणि चवीनुसार मीठ टाकूया याच्यामध्ये. आपण आता बघूया भात आपला शिजलाय का. भात आपला 80% शिजलेला आहे आणि मसाल्यांमुळे त्याला खूप छान वास येतोय. तर आपण आता हा नितळून घेऊया ह्यातलं पाणी आणि एक 10 मिनिटं आपण त्याला कोरडा करून घेऊया. पूर्ण मोकळा आणि सुट्टा होईल. मग चिकन आपलं शिजलंय का आपण चेक करूया आता. चिकन आपले छान शिजलेलं आहे. तर आपण आता बिर्याणीचे थर कसे लावायचे ते बघूया. भात आपण इथे नितळायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण त्याचा बिर्याणीचा मसाला करून घेऊया. ते 2-3 चमचे तूप वापरते. तुपाने काय होतं, भाताला तुमच्या बिर्याणीला छान सुगंध येतो. तूप गरम झाल्यानंतर जो मॅरिनेशनचा जो आपला मसाला शिल्लक राहिला होता तो मी आता त्याच्यामध्ये घालून घेते. प्युरी करून घेतली आपण एक टोमॅटोची, ती आपण आता घालून घेऊया आणि मिक्स करून परत एकदा छान मसाला भाजून घ्यायचा. आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजायचा आहे तो. मसाल्याला तेल सुटलेलं आहे आपल्या चांगलं. आता काय करायचंय, चिकनचे जे पीसेस आपण मगाशी मॅरिनेट करून शिजवून घेतले होते ते आपण टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि एक 2 ते 3 मिनिटं फक्त आपण जरा शिजवून घेऊया त्याला. चिकन आपलं 2 मिनिटं त्या मसाल्यांमध्ये परत शिजवून घेतलं आपण आणि त्यातलं अर्ध चिकन मी साईडला काढून ठेवलेलं आहे. तर आपण आता दम कसं लावायचं ते बघूया. तर आता काय करायचंय, तर आता भाताचा थर लावून घेऊया एक. थोडंसं पुदिना आपण घालूया. थोडीशी कोथिंबीर, साइडून थोडंसं तूप सोडूया 1-2 चमचे. आणि हा लाल कलर आहे, पावडर कलर मी वापरला आहे इथे आणि त्याच्यामध्ये 1-2 चमचे मी पाणी टाकून हा रेड कलर करून घेतलेला आहे. तर हा थोडासा टाकून घेऊया. हिरवा कलर मी तसाच करून घेतला आहे, तोही टाकून घेऊया. कलरचा वापर जास्त करायचा नाहीये, चिमूटभर कलर वापरायचा आहे कारण हा कडू लागतो, त्यामुळे जास्त वापर कलरचा करायचा नाहीये. आपण केसर घातलेलं दूध आहे ते थोडंसं टाकून घेऊया. आणि त्याचप्रमाणे आता दुसरा थर पण मी लावून घेते. मी आता तळलेला कांदा टाकून घेते. आपले दोन्ही थर लावून झालेत. परत
2-3 चमचे तूप सोडून घ्यायचंय. लाल कलर टाकायचा आहे थोडा. हिरवा कलर टाकून घेऊया. आणि हे केसरचं थोडंसं दूध आहे ते पण टाकून घेते. कोथिंबीर घालूया आणि पुदिना टाकून घेऊया. आपले थर इथे लावून झालेले आहेत. आता काय करायचंय, आपल्याला दम द्यायचा आहे. तर आपण इथे काय केलंय, डायरेक्ट गॅसवरती दम द्यायला ठेवला आपण 2 ते 5 मिनिटं. तर खालून करपण्याची शक्यता असते. तर त्यासाठी दम द्यायची प्रोसेस कशी आहे, मी एका दुसऱ्या साईडला तवा गरम करून ठेवलेला आहे बारीक गॅसवर. आणि हा जो टोप आहे आपला तो आपण ह्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि एखादी जड वस्तू वगैरे काही असेल तर ती ह्याच्यावरती ठेवायची. ही का ठेवायची जड वस्तू, पाफ त्याची जी असते ना ती बाहेर निघू नये म्हणून आपण ठेवणार आहोत. काही जण कणकेचा गोळा करून तोही साईडने लावून मिटवून घेतात. तर अशी प्रोसेस केली तरीही चालू शकते. तर 1-2 ते 5 मिनिटं ह्याला आपण दम काढून घेऊया. मग आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार. आपण दम झालाय की नाही ते चेक करूया. दम छान बसलेला आहे, छान सुगंध येतोय बिर्याणीचा. आणि खाण्यासाठी आपली बिर्याणी आता तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.